गाडी एक नंबर, गाडीचं इंटेरियर असं कुठंच नाहीये. एकदा बघितलं की माणसं प्रत्येक जण म्हणणार याला इथं जाऊयात आपण, करूयात. त्याला फोटो दाखवले अशी नाहीच म्हणले की होतच नाही. आल्यानंतर बघा तुम्हाला काय दाखवायचं नाही. पण व्हाईटला मेंटेन खूप करावं लागणार साहेब तुम्हाला. मेंटेनन्स तेवढा तर प्रत्येकाला तुमच्याकडे माणसं आहेत त्यामुळे काय अडचण नाही. दर 2 दिवसांनी ना त्याला काय सांगायचं, एक ओलं फडकं आपलं कोलीन असतं ना, कोलीन ते थोडं महाराज जिथे डाग लागला फक्त पुसून घ्या, काहीच करू नका. हा, ह्याला तुम्ही 5 वर्ष 7 वर्ष ह्याला कुठल्याही कलरला काही होणार नाही. ठीक आहे. आणि जरी झालं गाडी मी 10 धुवून तुम्हाला आहे तशी परत नवीन करून देऊ. ठीक आहे, एवढा विश्वास आहेच. फक्त मेंटेन करावं लागेल साहेब. मी तुम्हाला भेटायला तुमच्या मित्रात दाखवताल ना ते फिल्मिंग राहिलंय. हा, फिल्मिंग आहे ना, तुम्हाला एक सांगतो सजेशन आहे, डार्क फिल्मिंग नका करू. 50%. हा, 50%च ठेवा. 50% करायचं. कारण काय नाही, ह्या गाडीचा एक आहे ना, एक रॉयल लुक झाला. रॉयल मग नकोच काय सध्या तरी. मी म्हणाल की आता तर नकाच करू. ऍडव्हर्टाईज पण चांगली दिसण्यास. नाही, तुम्ही कुठे पण जाताल ना साहेब, तुम्हाला 100% विचार. 100% विचार. अरे काय केलंय, हे काय केलं गाडी तोडली. तेच म्हटलं, चाललेलो परत माघारायला काय सांगतो तुम्हाला, नंतर सांगतो काय झालं. ओव्हरऑल गाडी पण मला म्हणजे नाही का भयंकर आवडली गाडी. कलर कॉम्बिनेशन खतरनाक. कलर कॉम्बिनेशन तेवढ्या पैसे ते केलं, ऑरेंज आणि व्हाईटच करूयात. मग त्यांना दाखवलं म्हणलं असंच करायचं आपल्याला. येस. आणि वाटते पण ल्याविषो 2-3 वेळा कॉल करून पण सांगितलं हे असं थोडं हा, मला सांगत होता. उलट मी त्याला म्हणलं तुला कस्टमर सांगतोय का म्हणलं भारी तुम्ही सांगितलं ना, इंजिनियर म्हणून सांगतो. बॅक साईडला पण बर्फी होत नाही म्हणलं, एकदा करून बघा. असं फ्रेंड तुम्ही सांगितलं बॅक साईडची बर्फी वगैरे. काय बोलताय? हो, मीच कॉल करून सांगितलं मला बर्फी करा म्हटलं, त्याला होऊन जाईल. काय काय लुक उठलाय तिचा. एवढा लोक आलाय ना, फक्त तेवढ्यामुळे जास्त लोकाला गाडीला. तर मागचा माणूस बसलाय त्याला पुढं त्याला बर्फी दिसते, भारी दिसते. आता मी इथून पुढे सगळ्या गाड्या नाही वापर. मला काय वाटलं आमच्या माणसानी किंवा त्या ह्याच्यामध्ये असं असं नाही. मी फोन केला ते नाही म्हणले होत, म्हटलं ट्राय करा. मी त्यांना सरळ म्हणलं तुम्ही ट्राय करा एकदा, ते होऊन जाईल तुम्हाला, काय अडचण नाही. ओव्हरऑल गाडी बद्दल तुमचं काय मत? गाडी एक नंबर, गाडीचं इंटेरियर असं कुठंच नाहीये. एकदा बघितलं की माणसं प्रत्येक जण म्हणणार याला इथं जाऊयात आपण, करूयात. आता वेटिंगला 3-4 जण माझे मित्र. काल एक जण फॉर्च्युनर घेतली माझ्या मित्रानं, म्हणलं आपण जाऊया. अगोदर तू जेव दे गाडी, आपण जाऊया. पहिल्यांदा असं झालं की कस्टमर मला सांगतोय की काय काय केले ते, मी कस्टमरला सांगतोय. पुढून येते का आई शपथ. पहिल्यांदा ही गाडी कस्टमरच्या हिशोबाने झालेली, आमच्या हिशोबाने नाही. आवडलं एक नंबर इंटेरियर, एक नंबर. का तर आपल्यात मी स्वतः बघितलं, सगळीकडे सर्च केल्यानंतर मग मला ऑनलाईन बघितल्यानंतर मी मेसेज टाकला, एक नंबर, काय अडचण नाही. थँक्यू. ही तुमची चावी झालं यांचं सगळं झालं. जे कोई शक नहीं करी चेक नहीं, बीबा जट दिया चले सरदारी, लगे जैक नहीं बड़े जैक नहीं, उत्ते आले नाले लाई बैठा यारी. जे कोई शक नहीं करी चेक नहीं, बीबा जट दिया चले सरदारी, लगे जैक नहीं बड़े जैक नहीं, उत्ते आले नाले लाई बैठा यारी. रखी अख नहीं वैरी कख नहीं, गेम घूम दिया बैठे फोन चक नहीं, पिछे जग नहीं लाई लग नहीं, लगी कईयां दिया उत्ते तक अग नहीं. हाँ कौड़ा लगदा सुभा उच्छी जरा जाके नाम चले था जट तां पहली मल्ली बैठो था, अगे कड्डे भलेखे कई वारी जे कोई शक नहीं करी चेक नहीं, बीबा जट